माझं नाव अजिनाथ अजय उडान, राहणार जिरडगाव, घनसंगी, जालना। मी पहिले 10वी नंतर ITI केला। ITI नंतर कंपनीत होतो। कंपनीमध्ये काही एवढं इन्कम पडत नसल्यामुळं मग मला वाटलं स्वतःचा काहीतरी व्यवसाय करावा। त्याच्यामुळे मी म्हणजे गावाकडे एका ठिकाणी मोबाईल शॉपवर भेट दिली। तिथे म्हणजे माझ्या स्वतःचा मोबाईलचा प्रॉब्लेम होता। तो प्रॉब्लेम बघितला तर त्यांनी माझ्याकडून समजा इन्कम, मला असं वाटलं की त्याच्यामध्ये खूप इन्कम आहे। त्याच्यामुळे मी काय केलं, मग त्याला विचारलं तू कुठे शिकला, तर त्यांनी मला सांगितलं की औरंगाबादला पैठण गेटवर आहे म्हणे मोबाईल मास्टर, तिथे जाऊन भेट दी एकदा। मोबाईल मास्टरला आलो, भेट दिली आणि इथं आल्याच्या बाद मग मी सरला भेटलो, मजर सरला विचारलं, बाबा सर तुम्ही शिकवताल का, पण पैसे घेतल्यानंतर पण सर बोलले की बाहेर शिकल्यानंतर तू पैसे दे। मग सगळ्या गोष्टी झाल्या, 3 महिने झाले। त्याच्यानंतर मी सगळं IC लेवलपर्यंत काम शिकलो। त्याच्यानंतर मग गावाकडे गेलो, गावाकडनंतर दुकान टाकली। तरी मला आता 1 वर्ष झालं आहे दुकान टाकून। बरेच तरी मंथली मला 15,000 रुपये इन्कम पडते। आणि म्हणजे यासाठी चांगला मार्ग सुरू करून झाला। त्याच्यामुळे सरचे खूप खूप धन्यवाद। नमस्कार, कृष्णा कलम, सवंतगाव, राहणार वैजापूर। येथे मी काही काळापूर्वी 10वीत होतो। 10वीत गेल्यानंतर मी 12वीला आलो। असं करत करत म्हणजे 12वी माझी कंप्लीट झाली। तर पुढे काय करावं असं डोक्यात उभं राहिलं। नंतर म्हटलं की आपण काहीतरी करायला पाहिजे। तर समारंभपणे असं वाटलं की पुढे शिक्षण करू, पण शिक्षण करून काही फायदा नाही, कारण नोकरी वगैरे लवकर भेटत नाही। तर घरच्यांचा थोडा प्रॉब्लेम होता, पैसे वगैरे कमी पडत होते ना। तर या कारणामुळे मी थोडंसं म्हणजे विचार केला की नाही, आपल्याला लवकरात लवकर नोकरीला लागायला हवं। पण त्याच्यानंतरही पुढे विचार केला की नोकरी करून तरी काय करणार, एक फिक्स बिझनेस किंवा मग आपण काहीतरी करायला हवं, जेणेकरून आपल्याला इम्पॉर्टंट असेच लागेल तेवढा पैसा भेटायला हवा, किंवा पैसा जेवढं भेटणं मुश्किल होतं ना। तर मग आपण विचार केले की नाही, आपण काहीतरी बिझनेस सुरू करू। बिझनेस सुरू केला तर काय करावा, हे करावा ते करावा। तर असं वाटलं की नाही, हा बिझनेस चालू केला तर बंद पडणार नाही। तर असा कोणता बिझनेस असेल, तर सर्च करता करता शोध लागला की नाही, मोबाईल रिपेअरिंग एकदम बेस्ट आहे, येत्या काळामध्ये कधीच बंद पडणार नाही। मग मी मोबाईल रिपेअरिंगचं स्टार्ट केलं। पण मोबाईल रिपेअरिंग शिकायची कुठे, मुद्दा उभा राहिला। त्याच्यानंतर मी सर्च केलं, गुगलवरती सर्च केलं, इकडे सर्च केलं, तिकडे गेलं, खूप मोठे मोठे स्टुडंट बघितले आणि खूप फी होती। तर इथपर्यंत माझी पोहोचण्याची हिंमत नव्हती। नंतर मी एक छोटासा कोर्स करण्याचा प्रयत्न केला की बुवा नाही, आपण छोटा मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स करू। पण असंच करता करता मला शोध लागला यूट्यूबवरती, मोबाईल मास्टर रिपेअरिंग म्हणून। मग मी तिथे एक भेट दिली, एक व्हिजिटिंग डे म्हटलं। तर तिथे गेल्याच्या नंतर मला खूप छान प्रकारे माहिती सांगितली। नंतर क्लासेसचं सांगितलं। तिथे गेल्याच्या नंतर विद्यार्थी कळाले किती शिकले, विद्यार्थी कळाल्याच्या नंतर तिथे किती जण होते, सरांनी काय काय सांगितलं। मी तर एकदा व्हिजिटिंग व्यवस्थित दिल्याच्या नंतर आपण मग शिकण्याचा एक हट्ट धरला। नंतर मी फी भरली। फी भरताना एक वन्स टाइम भरली। त्यानंतर त्यांनी माझा क्लास सुरू केला। क्लास होता 2 महिन्याचा, पण काळाअभावी काही कारणास्तव माझा क्लास 2 महिन्यात नाही कंप्लीट झाला। तर सरांनी हरकत नाही म्हणून 2-3 दिवस आणखी वाढून घेतले। तेव्हाही मी गेलो नाही, आणखीनही वाढले। मला असं करता करता 2.5 महिन्यात मी कोर्स पूर्ण केला। थँक्यू सर। आणि इथे जी माहिती भेटते ती योग्य भेटते। इथे चिप लेवलपासून, बेसिकपासून तर चिप लेवलपर्यंत पुरेपूर माहिती भेटते। थँक्यू सर।
माझं नाव ऋषिकेश मधुकर गुंड. मी राहणार आणवा, तालुका भोकरदन आणि जिल्हा जालना. मी 12वी शिक्षण केल्यानंतर मला एक बिझनेस करायचा होता आणि मला मोबाईलमध्ये पहिल्यापासून इंटरेस्ट होता, पण काही अनुभव नव्हता एवढा. मोबाईलवर यूट्यूबला व्हिडिओ पाहून हे समजा हे होतं, पण मला त्याचे क्लासेस करायचे होते आणि ते क्लासेस करण्यासाठी मी जस्ट डायलवर कॉल करत होतो समजा. त्यावरून मला मोबाईल मास्टर टेक्निकल इन्स्टिट्यूटचा यांचा नंबर मिळाला व मी मदर सरांसोबत कॉन्टॅक्ट केला. त्यांच्यासोबत बोलणं झाल्यानंतर मी इन्स्टिट्यूटला भेट दिली. इथं क्लासेस वगैरे पाहिले. त्यांचे इथं मुलं पण खूप ट्रेनिंग घेत होते. ते पाहून मी पण ॲडमिशन करून घेतलं. त्यानंतर 3 महिन्याचा कोर्स होता. मी तो 3 महिन्याचा कोर्स केला. त्यात मला चांगला अनुभव आला, चांगली प्रॅक्टिस झाली, रिपेअरिंग पण झाली, ॲक्सेसरीजबद्दल माहिती पण खूप मिळाली. त्यानंतर पूर्ण मार्केटमध्ये पण खूप माहिती मिळाली, कसं सामान घ्यायचं काय नाही. त्यानंतर माझा कोर्स कंप्लीट झाल्यानंतर मला इन्स्टिट्यूटचं एक सर्टिफिकेट मिळालं. त्यानंतर मी माझी स्वतःची मोबाईल शॉपी टाकली माझ्या गावात आणि आज चांगली चालू माझी मोबाईल शॉपी आणि मी पैसे पण चांगले कमवतोय. त्यामुळे सगळ्यांनी मोबाईल मास्टर टेक्निकल इन्स्टिट्यूटमध्ये ॲडमिशन करून बिझनेसचा विचार करावा असं माझं मत आहे. आणि याच्यात ट्रेंडिंगला चालणार मोबाईलचं मार्केट आहे आज. त्यामुळे या मार्केटमध्ये पैसा पण खूप आहे. आणि आपल्यासारख्या युवा पोरांनी याच्यात सहभाग घ्यावा असं सगळ्यांना सांगतो.